राज्यावर आता पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट निर्माण झालंय। राज्यातल्या 10 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय। मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे। 9 ते 11 मे दरम्यान गारपिटीसह पावसाचा हा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय। तेव्हा कोणकोणत्या जिल्ह्यांना हा पावसाचा अलर्ट देण्यात आलाय एकदा आपण पाहूया। 9 ते 11 मे दरम्यान गारपिटीसह पावसाची शक्यता आहे। पुन्हा एकदा अवकाळीचं संकट राज्यावर आहे आणि काही जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे। असे 10 जिल्हे आहेत ज्याला पावसाचा येलो अलर्ट आहे आणि हे 10 जिल्हे पहा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे, बीड, नांदेड, त्याचबरोबर लातूर, धाराशिव अशा प्रकारे या जिल्ह्यांना पावसाचा हा येलो अलर्ट आहे। अवकाळी पावसाची शक्यता या 10 जिल्ह्यांमध्ये वर्तवण्यात आली आहे। मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला सुद्धा पावसाचा अलर्ट आहे।